गोळीचा जोरदार आवाज झाला आणि मी संमोहनातून बाहेर पडलो. गोळी गोळी कोणाला लागली? तुम्ही सगळे ठीक तर आहात ना? मी विशाल नयनाने गाठोड्यावाल्या बाबांच्या शरीराला स्पर्श करून कोणी जखमी तर झालं नाही ना याची खात्री करत होतो. नशिबाने गोळी आम्हा कोणालाच लागली नव्हती. ती तर गुहेच्या तोंडापाशी लागून गुहेच्या तोंडावरचे काही दगड गुहेच्या प्रवेशद्वारावर पडले होते. तितक्यात तो आवाज पुन्हा एकदा आमच्या कानी आला. वही रुको, नहीं तो अगली गोली जरूर तुम्हारे शरीर चिरते हुए जाएगी. आम्ही त्या आवाजाच्या दिशेने पाहिलं. तिथे एका गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात एक काळी आकृती आम्हाला उभी दिसली. प्रकाश त्या माणसाच्या पाठून येत असल्याने आम्हाला त्या माणसाची केवळ एक आकृतीच दिसत होती. कौन है आप? मुझे छोड़ो, पहले आप कौन हो वो बताओ, और उस गुफा के अंदर क्या छुपाने जा रहे थे? छुपाने? नहीं तो. तसा नयन मला त्या माणसाला सांगायला सांगू लागला. भेंडी, अरे त्याला जे काही घडलं ते खरं खरंच सांगून टाक ना. अरे ते सांगितल्यावर त्याचा आपल्यावर विश्वास बसणार आहे का? ये क्या खुसूर पुसूर हो रही है और तुम मराठी बोल देते हो? हो, आम्ही मराठीच आहोत. तर मग मराठी तर मी देखील आहे. तो माणूस बोलत बोलतच हेडलाईटच्या उजेडातून बाजूला होऊ लागला. तो एक फॉरेस्ट ऑफिसर होता. माझी नुकतीच इथे बदली झाली आहे, पण मराठी माणसं तस्करीच्या धंद्यात केव्हापासून येऊ लागली? तस्करी नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. गैरसमज? मग इतक्या रात्री तुम्ही इथे काय करताय आणि या गुहेत काय लपवले तुम्ही? असं म्हणत तो इसम समोर असलेल्या गुहेकडे जाऊ लागला. तो तिथे पायांवर बसून गुहेच्या तोंडावरचे दगड बाजूला करणार तोच नयन म्हणाला, भूत, तिथे भूत आहे. तसं त्या माणसाने पुन्हा उभं राहून त्याच्याकडची पिस्तूल सरळ नयनवर रोखली. तुम्हाला माहित नसेल तर सांगतो, इथे लाकडांची आणि जंगली जनावरांच्या विविध अवयवांची तस्करी केली जाते. आम्हाला थेट शूट अँड किलचे ऑर्डर आहेत. तुमचं नशीब चांगलं की माझ्या पिस्तुलीतील गोळी अजूनही तुमच्या शरीरात गेलेली नाही. तेव्हा मस्करी न करता गप तिथे उभे राहा, मला माझं काम करू द्या. नयनला धमकीवजा इशारा देऊन तो माणूस पुन्हा एकदा त्या गुहेच्या तोंडावरचे दगड बाजूला करू लागला. जेमतेमात हात जाईल इतकी तिथे जागा झाली होती. तेव्हा न राहून मीच म्हणालो, माफ करा, पण माझा मित्र खरं बोलतोय. तिथे खरंच काहीतरी अमानवी आहे. त्याने आमच्यावर संमोहन केलं होतं आणि त्यानेच आम्हाला इथवर आणलं. तो माणूस आता रागातच उभा राहिला. तो मला काही बोलणार तोच त्याचा पाय गुहेतून आलेल्या एका हाताने घट्ट पकडला. कोण आहे? कोण आहे इथे? तुम्ही इथे कोणाला बंद केलं आहे? भेंडी, आम्ही त्याला बंद केलेलं नाही, उलट तोच आम्हाला आत घेऊन जात होता. इतका वेळ आपला पाय मदतीसाठी म्हणून पकडला असावा असं वाटत असताना अचानकच त्याच्या पायावरची त्या हाताची पकड घट्ट झाली. त्याला त्याच्या पायावरचा ताण स्पष्ट जाणवत होता. तोच एका जोराच्या झटक्याने तो माणूस खाली पडला. त्याचा एक अख्खा पाय त्या गुहेत आत खेचला गेला. बचाव, वाचवा मला, माझा पाय, माझा पाय. आम्ही काही करणार तोच गुहेच्या तोंडाशी पडलेले सगळे दगड अचानक सरकले गेले आणि त्या माणसाला काना भुलोने सरळ गुहेत आत खेचले. आम्ही इथे एकमेकांच्या तोंडाकडेच पाहत राहिलो. काय करावे, त्याची मदत करावी की इथून पळून जावे? तुम्ही इथेच थांबा, मी आत जाऊन पाहतो, असं म्हणत गाठोड्यावाले बाबा त्या गुहेत शिरले. त्या फॉरेस्ट ऑफिसरची टॉर्च तिथे खालीच पडली होती. गाठोड्यावाल्या बाबांनी ती उचलली आणि त्याच्या मदतीने ते आत जाऊ लागले. गुहेत असलेला तो गडद अंधार कोणालाही धडकी भरून गेला असता, पण जोवर गाठोड्यावाल्या बाबांकडे त्यांचं जादुई गाठोडं होतं तोवर त्यांना कशालाही घाबरायची काहीच गरज नव्हती. त्यांनी त्यांची मूठ आवळली. ते जोरजोरात मंत्रजाप करत त्या गुहेत वाकून खाली उतरू लागले. ती गुहा तर खाली जमिनीत जाणारी होती. याचाच अर्थ तो पाताळात जाणारा मार्ग होता. ती चारही बाजूनी अरुंदही होती. गाठोड्यावाले बाबा काही अंतर खाली जाताच त्यांना गुहेतून अतिशय घाणेरडा दर्प येऊ लागला. कदाचित हा वास पृथ्वीच्या गर्भातून येणाऱ्या वायूंचा होता. तो तितकाच विषारीही होता. तेवढ्यात त्यांच्या कानांवर स्पष्ट आवाज ऐकू आला, वाचवा, वाचवा मला. तो आवाज काहीच फुटांवरून येत होता. गाठोड्यावाल्या बाबांनी लगेचच त्यावर उत्तर दिलं, तू तुझे हातपाय कुठेतरी घट्ट रोवून ठेव, मी तुझ्या मदतीला खाली येतो आहे. त्यांना आता लवकरात लवकर काहीतरी करावं लागणारच होतं.
तोच गाठोड्यावाल्या बाबांचा पाय निसटला आणि ते त्या गुहेच्या उतरत्या भागातून खाली घसरले गेले. खाली कान्हा भुलो त्या माणसाचे पाय पकडून त्याला खाली ओढण्याचा प्रयत्न करत होता. त्या माणसाने कसंबसं स्वतःला एका दगडाच्या मदतीने थांबवून ठेवलं होतं. इथे गाठोड्यावाल्या बाबांच्या खांद्यावरील झोळी गुहेच्या भिंतीला खरचटून संपूर्ण फाटली गेली. त्यातील देवदेवस्की, उतारा आणि भूतबाधे संबंधित लागणाऱ्या सर्व गोष्टी या त्या माणसावर आणि कान्हा भुलोवर पडल्या. त्या अंगावर पडताच कान्हा भुलोच्या अंगाची आग झाली आणि त्याची पायावरची पकड सुटून तो त्या गुहेच्या खोल दरीत कोसळला. कान्हा भुलो पाताळात नेऊन लोकांचे बळी घेणारा एक भयानक आत्मा. तो पाताळातच पडला होता. वरून गाठोड्यावाले बाबा घसरत खाली येत होते, पण त्या ऑफिसरने त्यांचा हात आपल्या एका हाताने अगदी घट्ट पकडला. तो त्या गुहेच्या रुंद भागात एका बाजूला आपली पाठ तर दुसऱ्या बाजूला दोन्ही पाय घट्ट अडकवून कसाबसा स्थिरावला होता. पण तिथून परत वर येणं हे कठीणच होतं. गाठोड्यावाल्या बाबांच्या गाठोड्यात तर आता मूठभरही वस्तू शिल्लक राहिल्या नव्हत्या. तोच त्यांना ओळखीची हाक ऐकू आली. वरून एक दोरी सोडण्यात आली होती. विशाल गुहेत अर्ध्यावर येऊन थांबला होता. ही दोरी पकडा आणि वर येण्याचा प्रयत्न करा. ऑफिसरच्या गाडीत असलेल्या रस्सीला मी आणि नयनने मिळून गाडीला घट्ट बांधून घेतले होते. तीच रस्सी घेऊन विशाल खाली उतरला होता. त्या रस्सीला 2 वेळा हिसके बसण्याचा इशारा आम्हाला मिळाला आणि आम्ही ती गाडी हळूहळू रिव्हर्स घेऊ लागलो. बऱ्याच प्रयत्नानंतर आम्ही त्यांना त्या गुहेतून बाहेर काढू शकलो. पण चेतनच्या जाण्यानंतर आम्हाला आता अजून एक मोठा धक्का लागला होता. गाठोड्यावाले बाबा, ज्यांची ओळख त्यांच्या गाठोड्यामुळे होती, त्यांचं गाठोडच आता राहिलं नव्हतं. ते फाटून त्यात केवळ मूठभरच गोष्टी शिल्लक राहिल्या होत्या. त्यामुळे गाठोड्यावाले बाबा देखील आता गाठोड्याविना आमच्यासारखेच सामान्य बनून राहिले होते. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.